नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत नजर कवच विंड स्पिनर. हा स्पिनर तुमच्या घराच्या बाल्कनीत किंवा खिडकीजवळ टांगण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. या स्पिनरसाठी लागणारे साहित्य पाहूया. स्पिनर बनवण्यासाठी मी हे 4 रंगाचे धागे घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे हे हुक आणि कात्री. सर्वात आधी घेऊया काळा रंग. स्लिप नॉट करून घेऊया. यानंतर चैन करून घेऊया. मी इथे स्पिनरची लांबी जास्त ठेवलेली आहे, तर मी इथे 100 चैन करून घेणार आहे. इथे आपल्या आवडीनुसार चैन कमी जास्त करून घ्यायच्या आहेत. चैन पूर्ण करून घेऊया. इथे मी 100 चैन करून घेतलेल्या आहेत. आता धागा कट करून घेऊया. यानंतर हा आकाशी रंगाचा धागा जोडून घ्यायचा आहे. यावर आता 3 चैन करून घेऊया. या 3 चैन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. तर आता पुन्हा त्याच चैन मध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया. आता पुढच्या चैन मध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. पुन्हा पुढच्या चैन मध्ये 2 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. याचप्रमाणे प्रत्येक चैन मध्ये 2 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटपर्यंत आलेलो आहोत. आता इथे शेवटी धागा कट करून घेऊया. यानंतर आता या पहिल्या 3 चैन मध्ये पांढरा धागा जोडून घेऊया. यावर पुन्हा 3 चैन करून घेऊया. या 3 चैन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. आता पुन्हा त्याच चैन मध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया. यानंतर पुन्हा पुढच्या चैन मध्ये 2 डबल क्रोशे करून घेऊया. याचप्रमाणे प्रत्येक चैन मध्ये 2 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. याचप्रमाणे ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटपर्यंत आलेलो आहोत. आता शेवटच्या चैन मध्ये 2 डबल क्रोशे करून घेऊया. आता धागा कट करून घ्यायचा आहे. यानंतर निळ्या रंगाचा धागा जोडून घेऊया. यावर 3 चैन करूया. या 3 चैन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. आता पुन्हा त्याच चैन मध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया. यानंतर पुन्हा पुढच्या चैन मध्ये 2 डबल क्रोशे करून घेऊया. याचप्रमाणे प्रत्येक चैन मध्ये 2 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत.
याचप्रमाणे ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटपर्यंत आलेलो आहोत आपण. याला आता आपण बॉर्डर करून घेऊया. तर बॉर्डर आपल्याला उजवीकडे म्हणजेच उलट बाजूने पुन्हा विणत यायचं आहे. तर आता यावर एक चेन करूया आणि पुन्हा त्याच चेनमध्ये सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे. पुन्हा मागच्या चेनमध्ये सिंगल क्रोशे करून घ्यायचा आहे. पुन्हा त्याच्या मागच्या चेनमध्ये सिंगल क्रोशे करायचा आहे. याचप्रमाणे प्रत्येक मागच्या साखळीत सिंगल क्रोशे करत उलट विणत यायचं आहे. ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटपर्यंत आलेलो आहोत आपण. यानंतर स्पिनर अडकवण्यासाठी इथे आपण दोरी विणून घेऊया. इथे मी 40 चेन करून घेणार आहे. यानंतर इथे पहिल्या चेनमध्ये पुन्हा स्लिप स्टिच करून गाठ घट्ट करून घेऊया. इथे हे असं अडकवण्यासाठी आपण दोरी बनवून घेतलेली आहे. यानंतर हे दोन्ही साईडचे धागे यांना व्यवस्थित आतमध्ये फिनिशिंगने वळवून घेऊया. यानंतर मी हे असं कार्ड घेतलेलं आहे आणि हा धागा आता या कार्डवर हा धागा 20 ते 25 वेळेस व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आहे. यानंतर धागा कट करून घेऊया. आता हे धागे व्यवस्थित सोडवून घेऊया. आता या धाग्यांच्या बरोबर मध्ये सुई टाकून व्यवस्थित धागे बांधून घ्यायचे आहेत.
आता या गोंड्याला व्यवस्थित आकार देऊन घेऊया। आता हा गोंडा व्यवस्थित स्पिनरच्या खालच्या बाजूला घट्ट शिवून घेऊया। मी इथे गोंडा बनवून घेतलेला आहे। याऐवजी आपण आपल्या आवडीनुसार वेगवेगळे लटकनही इथे लावू शकतो। आणि अशा प्रकारे हे आपलं विंड स्पिनर इथे तयार झालेलं आहे। तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करा। तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलोही करू शकता। आपल्या चॅनलचा त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि आपल्या बायोमध्येही आहे। दोन्हीकडे आपल्या चॅनलचा लोगो सेम आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया। भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग।